स्लीव्स अटॅच केलेल्या असतात, त्याला फक्त आपल्याला स्टिच करायचं असतं खोलून. त्यासाठी मी थोडीशी टीप जी आहे ती खोलून घेते दोन्ही साईडनी. तर स्लीव्ज मेजर करून घ्यायच्यात. स्लीव्सची लेंथ आणि टॉपची शोल्डर डेप्थ बरोबर आहे का, तर इथं बरोबर आहे. तर स्लीव्जला फ्रंट साईडने आपल्याला 1/2 इंच कट द्यायचा असतो. तुम्ही रेडीमेड ड्रेसना कधी लक्ष देऊन पाहिलं असेल तर लक्षात येईल की स्लीव्ज ज्या आहेत त्या उलट्या बाजूने अटॅच केलेल्या असतात. त्याचं कारण हेच की ते दिसायला खूप सुंदर दिसतं आणि फिनिशिंगही छान येते. मीही त्याच पद्धतीनं अटॅच करणार आहे. दोन्ही साईडनी स्लीव्ज अटॅच करून 2 टीप मारून घ्यायच्या. टॉप हा उलटा करून साईडने एक टीप मारून घेणार आहे. मला टॉप चेस्टमध्ये 32 इंच आणि स्लीव्जची विड्थ जी आहे ती 5.5 इंच पाहिजे. तर त्या पद्धतीनं मी मार्किंग करून फिटिंग करणार आहे. तुम्ही पाहू शकता. बत्तीस इंचला मी थोडंसं 1/2 इंच लूजिंग सोडले. आणि आता मार्किंग केलेल्या स्टिच करून घ्यायचं आहे आपल्याला. मग 5 मिनिटामध्ये आपल्याला टॉपला स्लीव्ज अटॅच करून फिटिंग करूनही झालेले आहे.